कोण तरी घरी दिसता रे तुझे? अरे ओळखतो जरा कोण दिसतात आहे? कोण काय सारे वाघाराचे कशाचे अंतराला लागला ओळखायला सांगतात बाप्पा. अरे बाबा तू आणि वो कसलो भेटून नाही रे? अरे बाबा हे पण अजले ते एका डॉक्टरला सांगना तुका जर असं या केसांनी भुरगी पोळं आहे तुम्ही क्लिनिकल आणि मेडिकल खर्च ना तुमची पहिले काय सांगणार तुम्ही बाप्पा. अहो डॉक्टर नी माझी ऍक्टर झाला ऍक्टर म्युझिक डायरेक्टर. पण बाबा तू डॉक्टरचा बाप पुन्हा गेलो नी रे? पुन्हा गेलो मुंबई पावलो. आता मुंबई सगळ्या हिंदी फिल्माचे म्युझिक